नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपलं भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे। तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया एका आगळ्या वेगळ्या तीर्थस्थानाबद्दल। ते तीर्थस्थान आहे अहमदनगर जिल्ह्यातील आळगाव येथील काळभैरव हे तीर्थक्षेत्र। तर चला मित्रांनो, आज जाणून घेऊयात श्री काळभैरवनाथबद्दल। भैरवनाथांचा शिवाचेच रूप मानतात तसा पुराणात उल्लेख आहे। काशीखंडात त्याविषयी एक अध्यायच आहे। शैव परिवारातील एक देवता म्हणून भैरवनाथांचा उल्लेख आहे। शैव आगमनात भैरवांचे 64 प्रकार सांगितले आहेत। 8 भैरवांचा एक असे त्यांचे 8 वर्ग होतात। या 8 वर्गाचे प्रमुख भैरव अष्टभैरव या नावाने प्रसिद्ध आहेत। याशिवाय कालभैरव बटुक भैरव ही भैरव नामेही प्रसिद्ध आहेत। आडगाव अहमदनगर शहरापासून 20 किलोमीटर अंतरावर आहे। नगरहून जाताना बुऱ्हाणनगर कापूरवाडीवरून आडगावला जाता येते। तसेच चांदबिबीच्या महालापासून 8 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे। तेथे काळभैरवांचे मंदिर अत्यंत पुरातन आहे। त्यावर शिलालेख किंवा पुरातन लिखित सामुग्री नाही, मात्र भव्य दगडांनी बांधलेले हे मंदिर अपाट शक्ती असलेल्या व्यक्ती किंवा राक्षसांकडून बांधले असावे हे मंदिर पाहता क्षणी स्पष्ट होते। कारण सुमारे 8 ते 10 फूट लांबीच्या अखंड दगडांचे खांब मोठमोठ्या थापशिडी याची साक्ष देतात। देवस्थानाजवळ निष्कृष्य बाबांची गादी आहे। बाबा स्वर्गवासी झाल्यानंतर त्यांची समाधी मंदिर परिसरात बांधण्याची पद्धत आहे। समाधीवर पादुका लावलेल्या असतात। अशा 24 पादुका तेथे आहेत। यावरून हे देवस्थान 24 पिढ्यांपूर्वीपासून असावे असा अंदाज येतो। मंदिराच्या गाभाऱ्यात काळभैरवनाथ व जोगेश्वरी मातेच्या मूर्ती आहेत। दगडी घडीव व स्थानबद्ध या मूर्ती कधीही हलविता येत नाहीत। बाहेर सभामंडपीय मंदिरात कासवाची मूर्ती आहे। मंदिराच्या खांबावर नागाचे चित्र कोरलेले आहे। या ठिकाणी सर्पदंश झालेल्या व्यक्तीला लिंबाच्या पाल्यात ठेवल्यास सापाचे विष उतरते अशी भाविकांची श्रद्धा आहे। मंदिराच्या प्रवेशद्वारावर 3 राक्षसांची मुंडकी आहेत। आगडमल, देवमल व रतडमल अशी त्यांची नावे होती। या राक्षसांनी एकाच रात्री देवाच्या आज्ञेवरून हे मंदिर बांधले अशी आख्यायिका आहे। शेजारीच लिंबाच्या मोठा वृक्ष आहे, त्यास विष्णू असे संबोधले जाते। या झाडाखाली उभे राहून अनेक भाविक देवाला नवस करतात। या झाडाला पालाकडू लागत नाही आणि बहर येतो, परंतु लिंबोडी कधीच येत नाही। भैरवनाथ देवस्थानाजवळ चैत्रामध्ये यात्रा असते। यावेळी गंगेवरून कावीडने पाणी आणून देवाला स्नान घातले जाते। देवाच्या मानाच्या काठ्यांची यावेळी भव्य मिरवणूक होते, शोभेचे दारुकाम होते। काळभैरवनाथांचा जन्मसोहळा काही आगळा वेगळा असतो। या दिवशी दिवसभर भंडारा कार्यक्रम होऊन रात्री 12 वाजता जन्मसोहळा होतो। भजन कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम यावेळी होतात। गावातील युवकांनी पुढाकार घेऊन तेथे विकास कामे सुरू केली आहेत। या देवस्थानावर आधारित शिवावतार काळभैरव हा मराठी चित्रपटही तयार करण्यात आला आहे। काळभैरवनाथ जन्माची कथा काशीखंडात सर्वश्रुत आहे। ब्रह्मा व विष्णूचे गर्वहरण करण्यासाठी भगवान श्री शंकराने आपल्या डाव्या बाहूतून भैरवनाथाची उत्पत्ती केली आणि भैरवनाथांनी दोन्ही देवांचे गर्वहरण केले। त्यानंतर दंडकारण्यात असलेल्या ऋषीमुनींना त्रास देणाऱ्या राक्षसांचा संहार करण्याची जबाबदारी शंकराने भैरवनाथांवर टाकली। त्याप्रमाणे ते दंडकारण्यातून सोनारीकडे जात होते। सोनारी हे उस्मानाबाद जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील गाव। तेथेही भैरवनाथांचे भव्य मंदिर आहे। सोनारीकडे जात असताना ते आडगाव येथे थांबले, तेव्हापासून या ठिकाणी देवस्थान झाले। भूतांची यात्रा। भूत म्हटलं की माणसाच्या अंगाला काटा फुटतो, शहारे उठतात, परंतु भूतांची यात्रा हे आडगावचे वैशिष्ट्य। महाराष्ट्रात अशी एकमेव ही यात्रा प्रसिद्ध आहे। काही राक्षसही भैरवनाथांचे भक्त होते। यात्रेच्या दुसऱ्या दिवशी रात्री म्हणजे सोमवारी रात्री राक्षसांनी दर्शनाला यावे असे देवाने वर दिल्याने त्यांची यात्रा भरते असे सांगितले जाते। एकदा गावातील तेली गोपीनाथ करपे हे यात्रेच्या दिवशी आपली तेलाची घागर मंदिराजवळील दीपमाळीजवळ विसरले। त्यांच्या हे सोमवारी रात्री लक्षात आले। ते मंदिराकडे आले तेव्हा त्यांना तेथे सर्व भूते नाचताना दिसले। ते घाबरले, परंतु देवाने त्याला दर्शन देऊन ती घागर आणून दिली व ही हकीकत कुणालाही सांगू नकोस असे सांगितले। करपे यांनी हे बऱ्याच दिवस मनातच ठेवले, परंतु नंतर हा प्रकार ग्रामस्थांना सांगितला। त्यानंतर लगेचच त्यांचा मृत्यू झाला। ही कथा ग्रामस्थांबरोबर गोपीनाथ करपे यांचे पंतू कोंडीबा करपे या अध्यापही सांगतात। भूत खरंच येतात का या शंका समाधानासाठी 1950 दरम्यान गावातील काही युवकांनी सोमवारी रात्री म्हणजेच भूतांच्या रात्रीच्या दिवशी तेथे भजन करण्याचे ठरविले। मंदिरात भजन सुरू करण्याच्या वेळेस त्यांचा पकवात फुटला, तसेच मंदिरात
वारा येण्यास विशेष जागा नसतानाही त्यांची बत्ती विजली, त्यामुळे काहीतरी चमत्कार आहे असे समजून ते युवक गावात परतले. दुसरा प्रकार असाच गावात झाला. गावात 1995 दरम्यान पाणलोट विकास कामे सुरू होती. यावेळी पाणलोट विकास यंत्रणेच्या काही युवकांनी भूतांच्या यात्रेच्या दिवशी तेथे चित्रपट दाखवण्याचे आयोजन केले, परंतु चित्रपट सुरू करतानाच वीज गेली, त्यामुळे ते घाबरले व गावात पळाले. 2004 महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला होता, त्यामुळे शासनाने जनावरांसाठी छावण्या सुरू केल्या. ही छावणी देवस्थान परिसरातच होती. त्यावेळी काही युवकांनी ही यात्रा पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना ऐन 12 दरम्यान झोपा लागल्या. या प्रकारामुळे देवाची परीक्षा कुणी पाहत नाहीत, कारण तसे केल्यास गावावर संकट येतील अशी भाविकांची श्रद्धा आहे. भैरवनाथ देवस्थान. मुख्य गावापासून पश्चिमेला सुमारे 1/2 किलोमीटर अंतरावर श्री काळ भैरवनाथांचे पुरातन मंदिर आहे. लांबून प्रारंभी मंदिराचा कळस दिसतो, जवळ गेल्यानंतर जुन्या बांधकामातील हे सुंदर मंदिर नजरेस भरते. हा परिसर अत्यंत रम्य आहे. मंदिर परिसरात असलेली चाप्याची, चिंचाची, आंब्याची झाडे भक्तांना थंड सावली देतात. मंदिराच्या उतरेला जवळच तलाव आहे. पुरातन मंदिर. कालभैरवनाथ मंदिर पायापासून चौकोनी आकारात बांधले आहे. मंदिराला 2 घुमट आहे, दोन्हीवर कळस आहेत. आत गाभारा आहे. दक्षिणाभिमुख असलेल्या या मंदिराला एकच दरवाजा आहे. गाभाऱ्याचा दरवाजा काहीसा लहान आहे, त्यामुळे मंदिरात प्रत्येकाला वाकूनच जावे लागते. महिलांना गाभाऱ्यात प्रवेश दिला जात नाही. सभामंडपाला 4 दगडी खांब आहेत, त्यावर नागाचे शिल्प कोरलेले आहे. सर्पदंश झालेल्या व्यक्तीला त्या खांबाजवळ लिंबाच्या पाल्यात ठेवल्या त्याचे विष उतरते अशी भाविकांची श्रद्धा आहे. अनादिकालापासून भाविकांचे अनुभवही तसेच सांगतात. गाभाऱ्यात श्री कालभैरव, भैरवनाथ व जोगेश्वर यांच्या मूर्ती आहेत. या दोन्ही मूर्ती उभ्या आहेत. त्या अत्यंत पुरातन दगडी आहेत, परंतु मुखवटा मेनाचा आहे. मंदिर परिसरात निष्पृष्य बाबांच्या 26 पादुका आहेत. त्यावरून हे मंदिर 26 पिढ्यांपूर्वीचे असल्याचा दाखला मिळतो. म्हणजेच हे मंदिर सुमारे 2000 वर्षापेक्षा जास्त काळाचे असावे असा अंदाज व्यक्त केला जातो. मंदिराच्या पुढील बाजूस दरवाज्यावर 3 राक्षसांची दगडी मुंडकी आहेत. टपोरे डोळे, फुगलेले गाल, उंच पिळसदार मिशा, मोठा जबडा हे या मुंडक्यांचे वैशिष्ट्य आहे. आगडमल, रतडमल व देवमल अशी या 3 राक्षसांची नावे होती. या तिघांनी एकाच रात्री काशीवरून पाणी आणून हे मंदिर बांधले असे सांगितले जाते. या राक्षसांच्या नावावरूनच आगडगाव, रतडगाव, देवगाव ही 3 गावे वसली आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला भैरवनाथांची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येत राहतील. तर जय भैरवनाथ महाराज. धन्यवाद मित्रांनो.